ಪಣಸಾಗರು ನೀಟಾಗಿ ಅಷ್ಟಿತ ಪಣಸ ಮುದ್ದು ಕೊಡುತ್ತೆ उद्दा घालून न्यायच्या हे वाटून हाडटा घेता वाटून हाडटा वापस गोड घालून 2 सुद्दां तापा काडटा कणवारू लावून घालता का आता पीठ वाटून जाल्ले आता पीठ काणू केली पाना पीठ कांदू मुडचून पेडवणादवर मुद्दू शिजयता जेद्दवाला मुच्चळ घालता खूप लोणी घालून खावच्या लायक जाता पणसा मुद्दो रेडी जाला तूप घालून खावच्याक लायक जाता आता जॅकफ्रुटाचे सीझन आसा तुम्ही वे हाड्यांची आणि मुद्दू करून कशी जाला म्हणून कमेंट करून खंडीत सांगायची डोंट फॉरगेट टू लाईक अँड सबस्क्राईब आवर चॅनल थँक्यू